हॅलो फ्रेंड, छायाज किचनमध्ये आपल्या सर्वांचे खूप खूप स्वागत आहे। आज मी टेस्टी अशी ब्रॉकली आणि बटाट्याची भाजी बनवणार आहे। चला तर मग बनवायला सुरुवात करूया। आज मी बटाटे आणि ब्रॉकली याची मिक्स भाजी बनवणार आहे। येथे मी अर्धा किलो ब्रॉकली आणि 2 बटाटे घेतलेले आहेत। आता याला आपण कट करून घेऊ। येथे मी ब्रॉकली आणि बटाटे दोन्ही पण कट करून घेतले आहेत आणि स्वच्छ धुवून पण घेतले आहेत। भाजीसाठी येथे मी 2 टमाटे, 1 कांदा, अर्धा इंच आलं, 10-12 लसणाच्या पाकळ्या हे सर्व घेतलेलं आहे। आपण इथं टमाट्याची प्युरी करून घेणार आहोत आणि कांदा बारीक कट करून आणि आलं लसूणची पेस्ट तयार करून घेणार आहोत। सुरुवातीला आपण आलं आणि लसूण याची पेस्ट तयार करून घेऊया। बघू शकता येथे मी अद्रक लसूणची पेस्ट तयार करून घेतली आहे। आलं लसूणची पेस्ट वाटीमध्ये काढून घेऊया आणि त्याच मिक्सर जारमध्ये आता टोमॅटोची प्युरी करून घेऊ। येथे मी टोमॅटोची प्युरी पण करून घेतली आहे। आता हे काढून घेऊया। भाजीसाठी आपण बारीक कांदा कट करून घेतला आहे, आले लसूणची पेस्ट, टोमॅटो प्युरी हे सर्व तयार करून घेतला आहे। आता आपण भाजीला फोडणी देऊन घेऊ। कढई गरम झालेली आहे, त्यामध्ये मी आता 3 पळी तेल घालून घेतलं आहे। तेल छान गरम झालं आहे, यामध्ये जिरे घालून घेऊ, तेजपत्ता, दालचिनी आणि बारीक कट करून घेतलेला कांदा घालून घेऊया। दोन 3 मिनिटांनंतर बघू शकता कांदा छान परतून झाला आहे। आता यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट घालून घेत आहे। अद्रक लसूणची पेस्ट ही मिनिटभर छान परतून घेतली आहे। आता यामध्ये बटाटा घालून घेऊ। आता हे छान मिक्स करून घेऊ आणि यामध्ये मी आता अर्धा चमचा हळद घालून घेत आहे। हे पण छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये ब्रॉकली घालून घेऊ। आता हे सर्व छान मिक्स करून घेऊ। यामध्ये 1 चमचा मीठ घालून घेऊया। हे पण छान मिक्स करून घेऊ आणि यावर झाकण ठेवून देऊ। दहा मिनिटं झालेली आहेत। आता आपण झाकण काढून घेऊ। हे छान मिक्स करून घेऊया। आता यामध्ये मी टोमॅटो प्युरी घालून घेत आहे। हे पण छान मिक्स करून घेऊ। आता यामध्ये आपण मसाले घालून घेऊया। 1 चमचा धने पावडर, 1 चमचा लाल मिरची पावडर आणि 2 चमचे गरम मसाला। तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे मसाले कमी जास्त करू शकता। आता हे छान मिक्स करून घेऊ। येथे मी टोमॅटो प्युरी केलेल्या मिक्सर जारमध्येच 1 ग्लास पाणी घालून घेतलं आहे, ते घालून घेऊया। आता यामध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊया। मीडियम गॅस फ्लेमवर 10 मिनिटं भाजी शिजून घेऊ। 10 मिनिटं झालेली आहेत। आता आपण बटाटे आणि ब्रॉकली शिजली का चेक करून घेऊया। बघू शकता ब्रॉकली आणि बटाटे शिजले आहेत। आता यामध्ये बारीक कट करून घेतलेली कोथिंबीर घालून घेऊ आणि छान मिक्स करून घेऊया आणि गॅस बंद करून घेऊ। बघू शकता ब्रॉकली आणि बटाट्याची भाजी तयार आहे, मस्त झाली आहे। आता सर्व करून घेऊया। आता यामध्ये 2 चमचे तेल घालून घेऊ। 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 1 चमचा धने, 1 चमचा जिरे, 1 चमचा मोहरी, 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 1 चम
ब्रॉकली आणि बटाट्याची भाजी खूप छान झाली आहे. तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की सांगा. आवडल्यास लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटूया अशा छानशा रेसिपीसोबत.